सगळ्यांना नमस्कार, अभिवादन. आणि ज्यांनी या अंक म्हणता येणार पहिला आर्याबागचा हा जो सुंदर असा वर्षारंभ अंक आहे त्यासाठी प्रयत्न केले, मदत केली, तांत्रिक संपादकीय सगळ्यांचे मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो. खूप सगळ्यांना नव्या वर्षाच्या शुभेच्छा. काल आपले सुनील देशमुख गेले, त्यांच्याबद्दलही आपण मनातल्या मनात एक सेकंद श्रद्धांजली देऊ. महाराष्ट्राचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्यांनी मराठी माणसाला ज्याची कल्पना नव्हती की विदेशात राहूनसुद्धा आपण आपल्या प्रदेशासाठी काही करू शकतो, ही कल्पना ज्यांनी पहिल्यांदा भारतात, मला असं वाटतं इतक्या उत्तमरित्या, कारण अनेक लोक शाळा बांधतात, हॉस्पिटल्स बांधतात, पण त्यांनी प्रत्यक्षामध्ये समाजकार्य करणाऱ्यांना प्रोत्साहन देणारं जे वातावरण इथं तयार केलं, इकोसिस्टम ज्याला म्हणतात, अभिनंदनीय काम त्यांचं होतं आणि मला खरोखरच दुःख व्यक्त करावं असं वाटतं. आता आपल्या या वर्षारंभ अंकाच्या बाबतीत बोलायचं तर मला असं वाटतं की अध्यक्षीय भाषण आपण करायचो डॉक्टर विनय पाटीलना नम्र सूचना आहे, कारण आलो बाहेर गेले दगडांचा देश आपल्याला असं म्हटलं जातं या देशात, पृथ्वीचा देश, दगडांचा देश, पण त्याचे अतिशय काटेदार बॅकबेंचर्स आहेत का? तुम्ही काय त्यांना मुद्दाम हातपार केले की काय? अच्छा अच्छा. तर एनिवे म्हणजे हा एक वेगळा असा प्रयोग आहे, आर्याबाग हा वेगळा प्रयोग आहे असं मला वाटतं. पुण्यात पूर्वी एक प्रयोग कोरेगाव पार्कात झालेला होता आणि हा दुसरा प्रयोग जो आर्याबागमध्ये होता. अतिशय सुंदर आहे. आम्ही कोल्हापूरचे असल्यामुळे कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज होते, त्यांच्या बाबतीत आम्ही असं म्हणत असू की शाहू महाराज जे आहेत ते उत्तम माणसं पेरणारे आणि उत्तम माणसांचं पीक घेणारे असे छत्रपती. म्हणजे माणसं ओळखून त्यांना पेरायचं आणि चांगल्या माणसांचं पीक घ्यायचं. म्हणजे बाकीचे लोक, आणि ते का, त्याचं चिनी म्हणीशी संदर्भ आहे. चीनमध्ये अशी एक म्हण आहे की तुम्हाला जर छोटं पीक घ्यायचं असेल तर तुम्ही गहू, भात काय असेल त्याचं पीक घ्या. तुम्हाला दीर्घकाळ हवा असेल तर आंब्याचं झाड लावा, 30-40 वर्ष, कदाचित 1 पिढी 2 पिढी ते जाईल. पण तुम्हाला शतकानुशतकांची जर सोय करायची असेल तर चांगली माणसं पेरा. तर मला असं वाटतं की रत्नपारखी, लोकसंग्रह असे जे शब्द असतात, तो सुद्धा एक गुण असतो, ते प्रत्येकाला जमत नाही. आणि जरी तुमचं रौद्ररूप जे आहे ते अनेकदा आपल्या लोकांना पाहायला मिळतं आणि काही लोकांना ते बाहेरून पाहायला मिळतं निघून गेल्यानंतर. असं जरी असलं तरी हा एक काही मोठी क्वालिटी आहे, लोकांना जवळ करणं. कारण व्यक्ती तितक्या प्रकृती, इतके भन्नाट लोक असतात आपल्याकडे. आणि खरंच या ग्रुपमध्ये तर अतिशय एकापेक्षा एक, आणि काही जणांचं वर्णन केलं पण प्रत्येक जण, मला असं वाटतं की त्याच्यात कमीत कमी आपल्या 250 लोकांच्यामध्ये 100 लोक तरी असे असतील की ज्यांना मी सांगितलेलं आहे की बाबा तुमचं प्रदर्शन आपण दिल्लीत करू, किंवा तुमच्या या गोष्टीचं राष्ट्रपातळीवरती कौतुक झालं पाहिजे, असं मी अनेक लोकांना म्हटलेलं आहे. काही लोकांचं आपण त्यांना बोलवून कौतुक पण केलेलं आहे. उदाहरणार्थ अनवर हा जो आहे आपला मुखपृष्ठ ज्यांनी केलेला आहे, तो म्हणजे अद्भुत असा कलाकार. पण हे गेलं पाहिजे म्हणजे थोडंसं वरच्या पातळीवरती. आणि तो दुसरा एका नाही, जो गर्फ होते हैं हमेशा झुकते मिलते हैं, सुरनगी होकर गमा करती है पैमान. पहिलेली जी सुरई असते ती जेव्हा उचली जाते तेव्हा ती अशी वाकूनच आपल्याकडे असं म्हणतात की आंब्याचं झाड जेव्हा मोहरतं, आंबा फुलतो येतो, तेव्हा ते झाड नम्र होतं. तसा प्रकार आहे. मला वाटतं तो जो प्रोफाईल ही त्याचं व्यक्तिमत्वाचाच भाग आहे आणि ते चांगलं आहे. बऱ्याचदा मला असं वाटतं की माझ्यासारख्या लोकांनी जास्त लिहिलं पाहिजे, बोललं कमी पाहिजे. आणि शेखरचं मला हे आवडतं की दर आठवड्याला त्याचा एक सध्या अतिशय उत्तम असा
लेख येतो, आपल्यापैकी किती जण वाचतात मला कल्पना नाही आहे. आणि हा जो अंक आहे खऱ्या अर्थानं मला असं वाटतं आपण एरवी भेटून उत्तम उत्तम बोलतच असतो, पण त्याचा एक अर्थ जो आहे तो डॉक्युमेंटरी स्वरूपामध्ये उपलब्ध असणं फार महत्त्वाचं असतं. आणि त्या दृष्टीने आर्याबागचा हा जो अंक आहे तो मला असं वाटतं हे त्या दिशेनं पहिलं पाऊल आहे. मला असं वाटतं मी अनेकदा सांगितलेलं आहे कल्याणला सुद्धा की फक्त आपण हे ग्रुप असं राहू नये. याचं कारण काय आहे, खरंच मगाशी कुणीतरी म्हटलं की आजचा हा मला वाटतं विश्वासच्याच मुक्त चिंतनामध्ये होतं की आजचा हा काळ जरा खरंच विचित्र आहे. याचं हे हा काळ काय आहे हे समजायला सुद्धा मला वाटतं की बरीच वर्ष जातील. आणि फक्त शब्दांचंच महत्त्व कमी झालेलं अशातला भाग नाही. एकंदरीतच ज्याची आपण चर्चा केली, वाद विवादाची जी एक पातळी आहे, बाचाबाची, आरोप प्रत्यारोप, आणि हे काही फक्त गल्लीत नाही बरं का, गल्ली ते दिल्ली थेट आपण म्हणजे खऱ्या अर्थानं राष्ट्रीय एकात्मता जी आहे या बाबतीमध्ये गाठलेली दिसते की इतकं जबरदस्त. आणि त्याचं मुख्य कारण मला जे वाटतं ते हेच आहे की थोडासा काहीतरी वैचारिक गोंधळ झालेला आहे. म्हणजे एक तर स्वतःविषयी अभिमान असणं, गर्व असणं हा भाग आहे. दुसरा राष्ट्राची प्रगती होते आहे, आर्थिक प्रगती, हा आभास आणि सत्य जे आहे त्यातला फरक आहे. तिसरी जी गोष्ट आहे की जग ज्या पद्धतीनं सध्या बदलतं आहे आणि नुकतंच कोविडमधनं बाहेर आलेलं आहे, इकडे युक्रेन आणि रशियाचं मोठं युद्ध सुरू आहे, अनेक गोष्टी एकाच वेळी घडत आहेत. आपला प्रॉब्लेम असा झाला आहे की आपण सगळे एका अर्थाने ग्लोबल आणि लोकल व्हायचा प्रयत्न करतो, पण हे जे हा जो धागा आहे तो सरळ आणि स्पष्ट आपल्याला वाचता येतो. त्या धाग्यामध्ये असलेल्या अनेक ज्या गाठी आहेत, निर्गाठी आहेत, त्याचा अर्थ आपल्याला लावता येतो. त्याच्यामध्ये मग तंत्रज्ञान, वाढलेली साक्षरता, इंटरनेटचा प्रभाव, कम्युनिकेशनच्या साधनांमध्ये आलेली जी प्रगती आहे, माणूस कुठेही कधी पटकन पोहोचू शकतो, विचारांनी पोहोचू शकतो, संदेशांनी पोहोचू शकतो, ही आलेली गतिशीलता आहे. प्रत्येकालाच एका अर्थाने जगण्याचा जास्तीत जास्त आनंद घ्यायचा आहे. म्हणजे 12 दिवसाचे 12 तास असतात किंवा 16 तास असतात, इट शुड बी पॅक्ड विथ हॅपीनेस. म्हणजे हंगर ऑफ हॅपीनेस सुद्धा हॅपीनेसला फार मारक ठरवतो. तर मला असं वाटतं की आणि शेवटी हॅपीनेस आणि प्लेजर जे आहे, सुख आणि आनंद, याच्यातला फरक सुद्धा हळूहळू आपला कळायचा नष्ट झाला. बाकी मग ज्या मोठ्या गोष्टी आहेत की राजकारण म्हणजे काय असतं, समाजकारण म्हणजे काय असतं, देश कसा चालला पाहिजे, जग हे कसं ॲक्च्युली खऱ्या अर्थानं पुढं जाऊ शकेल, प्रगतिशील होऊ शकेल, हे मोठे प्रश्न तर वेगळेच. पण व्यक्तिगत जीवनामध्ये व्यक्तीच्या पातळीवरती प्रचंड असा एक गोंधळ झालेला आहे. आणि याचं मुख्य कारण मला असं हेच वाटतं की या 7.5 बिलियन किंवा 7-7.5 कोटी आपल्या या पृथ्वीवरती अशी एकही व्यक्ती नाही आहे की जिला खऱ्या अर्थानं आज जगात काय चाललेलं आहे ते कळू शकेल. म्हणजे मगाशी आम्ही बोलत होतो, खरं तर हे जग इतकं चांगलं आहे त्याचं मुख्य कारण म्हणजे अजूनही प्रचंड अज्ञान जगामध्ये. कारण सगळंच जर कळालं असतं आपल्याला तर ह्या जीवनात ती गंमतच नष्ट झाली असते. आणि जोपर्यंत प्रचंड अज्ञान आहे तोपर्यंत अज्ञाताचा शोध जो आहे तो घेण्याचा माणसाचा प्रयत्न जो आहे, शब्द हे शेवटी काय साधनच आहे ना, काय आहे हे सांगण्याचा एक दुबळा प्रयत्न म्हणजे शब्द. आणि शब्दाचा जे आहे मुळातच तो दुबळा प्रयत्न असतो. त्याच्यात मग तुम्ही अतिशय एकंदरीत समाजाचं जर स्खलन झालं तर मग शब्द अगदी म्हणजे अक्षरशः ते फुटकळ बनून जातात. म्हणजे त्याच्यातला एसेन्स जो आहे तो निघून जातो. तर हे आजकाल फार व्हायला लागले. आणि मगाशी ती कविता जी होती ती अतिशय अर्थपूर्ण या अर्थाने होती. आता याच्यात मार्ग कसा काढायचा, तर मला असं वाटतं की ज्ञानेश्वरांचं जे पसायदान आहे ते खऱ्या अर्थानं एका अर्थाने इट्स मेन्यू फॉर ऑल ऑफ अस. तो आपला एक अजेंडा आहे, तो पाथवे आहे, पण तो विचार आहे ना शेवटी. इट इज नॉट अन ॲक्शन अजेंडा, इट इज ओनली अ थॉट अजेंडा. आणि थॉट अजेंडा आणि ॲक्शन अजेंडामध्ये प्रचंड फरक असतो. म्हणजे आर्याबागविषयी मला स्वतःला एक म्हणजे
खूप चांगला आपण बोललेलो आहोत, पण काही गोष्टी मला असं वाटतं सांगितलं पाहिजे की हा इट इज बेसिकली अ डिस्कशन फोरम, इट शुड टर्न इन टू ॲक्शन फोरम. आणि ते समोरचं चॅलेंज आहे म्हणजे, आणि हे असू शकतं की उत्तम वैचारिक मंच असू शकतो. त्याच्या पुढचं पाऊल म्हणजे असं आहे की त्यांची खानोलकरांची कविता आहे आरती प्रभूंची, नंतर हळूहळू आठवेल मला. खूप दिवस महाराष्ट्रापासून दूर असलं की मग शब्द आठवले. वेदनांचे गाणी म्हणजे पोकळ समाधी, वेदनांची गाणी म्हणजे पोकळ समाधी. त्याच्या कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, त्यातलेच सेवणी आहे की वेदनांची गाणी म्हणजे पोकळ समाधीच असते. त्या पोकळ समाधीला काही अर्थ नसतो. मला असं जीवन गंमतशीर, जसं शेखरने म्हटलं की जीवन आनंदमय होण्याचा मार्ग काय आहे. मला असं वाटतं की आनंद केव्हा होतो जीवनामध्ये, जेव्हा आपण आशय भरू शकतो. आशय भरायला लागलं ना आपल्या जीवनामध्ये की आपोआप आनंद येतो. तो आशय कशामुळे येतो हे त्याचं त्यांनी शोधायचं. कारण तो मंत्र तुम्हाला कोणी दुसरा देऊ शकत नाही. तुम्हाला स्वतःलाच शोधावं लागेल की तो आशय कसा तुम्हाला वाटतो. कुणी कवितेमुळं कुणाला आशय येईल, कुणाला समाजसेवेमध्ये येईल, कुणाला आदिवासींच्यात जाऊन काम करण्याची प्रेरणा मिळेल, कुणी चित्रपट एखादा निर्माण होईल. गुलजारांची जी स्लमडॉग मिलियनेअरमध्ये एक कविता आहे ना, चख लो ये रात शहद है, आणि त्याची पुढची ओळ फार मजेशीर आहे, रख ले दिल है दिल आखरी हद है. तर हे जे दिल जे आपलं जे आहे ना, दॅट इज द अल्टिमेट बाउंड्री. त्याला तुम्ही किती एक्सपांड करायचं ते तुम्ही ठरवायचं. आणि ती पॉवर तुमच्याकडे आहे, इंडिव्हिज्युअलकडे. आणि ती पॉवर जी असते ती अनेकदा अशा ह्याच्यातून अभिव्यक्त होत असते. त्या पॉवरचं असं म्हटलं जातं कवितेविषयी की कविता, पोएट्री इज द अल्टिमेट फ्रंटियर. अशा अर्थाने की जिथे ज्या समाजामध्ये आपल्याला स्वातंत्र्य नसतं, जिथं अनेक बंधनं असतात, अनेक नियम, कायदे कानून हे सगळे असतात, तिथं तुम्हाला कविता ती शेवटची हद्द असते, सीमा असते. म्हणजे तिथं सीमा नाही, म्हणजे अमर्याद आहे, तुम्ही काही कवितेत लिहू शकता. तसं साहित्याचं तेच आहे. पण फक्त साहित्यात प्रतिभा असते अशातला भाग नाही, विज्ञानातही इथे असते. म्हणजे जिथं तुम्हाला नवीन काही करण्याची, दाखवण्याची, बनवण्याची इच्छा असते, तिथे सगळीकडे कविता असते. म्हणजे कविता हे एक रूपक आहे. एका अर्थाने शब्द हे जशी अभिव्यक्ती आहे, तसं कृती सुद्धा एक अभिव्यक्ती आहे. तर ती अभिव्यक्ती जी आहे ती जितकी क्रिएटिव्ह होईल, जितकी नाविन्यपूर्ण असेल, तितकं जे आहे आपलं आशय जीवनामध्ये येतो आणि तितकं जीवन आनंदमय होतं. बऱ्याचदा अनेक नवीन कवी माझ्याकडे येतात आणि माझी प्रस्तावना वगैरे मागतात. मी कुणालाही प्रस्तावना नाकारत, पण त्यांना मी सांगतो जाता जाता दोन गोष्टी, की तुझी कविता चांगली आहे की नाही, वाईट आहे, याच्याविषयी भाष्य करणं हा काही माझा अधिकार नाही आहे, कारण मला फार कवितेतला कळता अशातला भाग नाही. पण म्हटलं दोन गोष्टी करतो, अशा कविता लिही की ज्या कुणीही लिहिलेल्या नाही आहेत. ठीक आहे ना. आजपर्यंत तशी कविता झालेली कसली पाहिजे. आपल्याकडे प्रेम कवितेचं फार पेव असतं ना प्रचंड, पण तुम्ही ती कविता 1000 वेळा वाचलेली आहे पूर्वी. अशा प्रकारच्या कविता तुमच्याकडे येतात. दुसरं मी सांगतो, समजा तुम्हाला त्याच विषयावर तसंच लिहायचं असेल तर तुमची मेथड काहीतरी वेगळी पाहिजे. म्हणजे तुम्हाला शॉक देता आला पाहिजे, थरार निर्माण करता आला पाहिजे, आश्चर्यचकित करता आलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे जे पूर्वी झालेलं नाही आहे. म्हणजे तुम्हाला इफेक्टच्या बाबतीमध्ये, आशयाच्या बाबतीमध्ये किंवा शैलीच्या बाबतीमध्ये तुम्ही जर वेगळे नसाल, आणि हाच प्रश्न विचारायचा की हे कोणी पूर्वी लिहिलंय काय. आणि मी जेव्हा स्वतःच्या लिखाणाकडे पाहतो तेव्हा मला असं वाटतं सगळं मी जे लिहिलेलं आहे ते पूर्वी कुणीतरी लिहिलेलं आहे, कुणीतरी बोललेलं आहे. आणि मग असं वाटतं की फार वायफळ आपण लिहितो. म्हणजे इतकाही स्वतःवरती अविश्वास असू नये खरं तर, कारण त्यामुळे काय होतं, मग तुमचं लिखाण जे आहे ते, कारण शेवटी असं असतं की 750 कोटी लोकांमधली प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे. हो, एक व्यक्ती दुसरी सारखी नाही आहे. म्हणजे आपला जो USP आहे, तो USP म्हणजे युनिकनेस. म्हणजे संपूर्ण इमॅजिन की 750 कोटीमध्ये तुमच्यासारखं कोणीच नाही आहे.
व्हॉट अ रिमार्केबल थिंग. त्यामुळं फक्त प्रॉब्लेम काय होतो, तुम्ही का रिमार्केबल आहात आणि तुम्ही कसे युनिक आहात हे शोधायचा जो रस्ता आहे तो परमेश्वराने किंवा प्रतिभेने आपल्याला दिलेला नाही. तो मग त्याच्यासाठी वर्षानुवर्ष जे आहे ते तुम्हाला अंतर्नाद जो आहे तुमचा तो तुम्हाला ओळखावा लागतो. आणि मग मला असं वाटतं ते जेव्हा खऱ्या अर्थानं व्यक्त होत राहतं, ते शिल्पामध्ये असो, कवितेमध्ये असो, नाटकामध्ये असो, कादंबरीमध्ये असो, तेव्हा मग खरी एक सुंदर कलाकृती जी आहे, जिवंत अस्सल कलाकृती जी आहे ती निर्माण होते. आणि मला खात्री आहे की याच्यामध्ये खूप उत्तम लेख आहेत, उत्तम कविता आहेत. माझी तक्रार कल्याणला हीच होती की हा अंक आमच्याकडे जे बोलणारे आहेत स्टेजवरती त्यांच्याकडे 2 दिवस तरी आधी असला पाहिजे, म्हणजे मग काही लोकांचं व्यवस्थित कौतुक तरी या फोरममध्ये करता आलं असतं. पण ते काही शक्य झालं नाही आणि ते पण चांगलं आहे. म्हणजे गेल्यानंतर आम्ही त्याचा शांतपणे आस्वाद घेऊ. त्याच्यामध्ये माझी पण एक कविता आहे असं मला दिसलंय आहे ना एक. आणि नेहमीप्रमाणे डॉक्टर विनय काटे यांनी ती सध्या काय करते हे लिहिलेलं आहे याच्यामध्ये. माझी जी कविता आहे ना थोडी गंभीर आहे पण सध्या परिस्थितीवरती आहे असं मला वाटतं. मला करायचं वाटलं की बाबा हे फारच कदाचित काही कविता बऱ्याच वेळा सध्या परिस्थितीविषयी लिहू नये, डिप्रेसिंग असतं. जनरली लिखाण आहे ते आल्हादकारक आनंदकारक असलं पाहिजे असं मला वाटतं. पण निदान काय होतं, बऱ्याच तुम्ही लिहिली वस्तुस्थिती तर वस्तुस्थिती कळण्यामधला पण एक आनंद असतो. तो या निमित्तानं जर कळाला तर छान होईल असं वाटतं मला, म्हणून मी ही कविता वाचून दाखवतो. खुशीने म्हणजे आनंदाने, स्वतःच्या मर्जीने, खुशीने बनू लुळे पांगळे, मिरवतो आम्ही वटवाघुळे, बसवले हत्तीवरती खुळे. खुशीने बनू लुळे पांगळे, मिरवतो आम्ही वटवाघळे, बसवले हत्तीवरती खुळे. नगारे ताशे बडवूनिया, स्थापिले विंचू कळसावरी, तयांचे डंख विषारी जरी, आणिले सन्मानाने. नगारे ताशे बडवूनिया, स्थापिले विंचू कळसावरी, तयांचे डंख विषारी जरी, आणिले सन्मानाने घरी. मिळविल्या बेडकुळ्या क्षुद्र, वर्णिले देशभक्त भद्र, भसाड्या भाषणास टाळ्या, तनमनी अंधभक्त झालो, खुशीने बनू लुळे पांगळे, मिरवतो आम्ही वटवाघळे. मिरविली आम्ही वटवाघळे, खुशीने खाऊ त्यांचे शिळे, म्हणावे कुणी आम्हा आंधळे, खऱ्याचे खोटे करतो बळे, मिरवली आम्ही वटवाघळे. काढूनी रथयात्रा रोज, घेऊनी नव्या घोषणा पोज, घडवला मंडप आणि साज, उधळतो राजी खुशीने लाज, बसवतो कळसावर कावळे, खुशीने बनू लुळे पांगळे, मिरवतो आम्ही वटवाघुळे, घालूनी गळ्यात त्यांच्या गळे, फुलवतो आकांक्षांचे मळे, मृगजळ जो तो मागे. मिरवतो आम्ही वटवाघळे, घालूनी गळ्यात त्यांच्या गळे, फुलवतो आकांक्षांचे मळे, मृगजळ जो तो मागे पळे. करूया पंढरीच्या वाऱ्या, सगळं सोडून देऊया. करूया पंढरीच्या वाऱ्या, डंका दुनियेवर साऱ्या, जणू ती पायांवर लोळे, शहरे म्हणू तारका दळे. स्मार्ट सिटीज. शहरे म्हणू तारका दळे, शिरावर घेऊ वटवाघळे, कुणाचे जळे कुणाचे तळे, यातना पालखीत वाहू, खुशीने बनू लुळे पांगळे, आम्ही आनंदी बाळे. ही कविता अन्यत्र प्रकाशित झालेली नाही आणि मंचावरती पहिल्यांदा वाचली गेलेली आहे. त्यामुळे आपण अभिनंदन करूया. पण एकंदरीतच हा सुंदर प्रवास आहे. तुम्हाला कल्पना आहे की आपण एक चांगुलपणाची चळवळ आहे, त्याचा एक दिवाळी अंक असतो. अर्थात त्याचा फोकस जो आहे तो पूर्ण वेगळा आहे. तिथे आम्ही आनंद आणि करमणूक याच्यापेक्षा थोडा रचनात्मक
कार्याला त्या अंकामध्ये महत्त्व असतं. पहिला अंक आपण चांगलं काम करणाऱ्यांच्यासाठी दिला. आर्याबागकर भरपूर तिथे उपस्थित आहे. दुसरा अंक ट्रान्सजेंडरवरती काढला आणि तिसरा आपण यावर्षी कैदी आणि तुरुंगाचं व्यवस्थापन याच्यावरती काढला. हे वेगळे विषय आहे ज्याची समाजाला फारशी कल्पना नसते. अशा विषयांवरती तिथे लिहिण्याचा प्रयत्न असतो. आणि सुदैवानं तीनही अंकांना या वर्षीच्या दिवाळी अंकालाही नवीन पुरस्कार परवा मिळालेला आहे. ते पण साहित्य परिषदेचा. पुढच्या वर्षी आम्ही भटके आणि विमुक्त या विषयावरती आमचा दिवाळी अंक असेल. त्याचं मुख्य कारण काय आहे, माझा असा विचार असतो की एक असा समाजातला आपण घटक उचलावा ज्याची आपण कधी आपलेपणानं ज्याचा विचार करत नाही. खरं तर आपलेपणाने म्हणण्यापेक्षा विचारच करत नाही. तर आपल्या विचार कक्षेच्या बाहेर जे समूह आहेत त्यांना निदान आणलं तर खऱ्या अर्थानं निदान समाजाचा भाग म्हणून आपण जगतो, त्याच्यातला तो एक आनंद मिळेल असा त्याच्या पाठीमागचा भाग आहे. आणि दुसरा भाग असा आहे की एक डॉक्युमेंटेशन असणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ आपल्याला कल्पना नाही की 7.5 कोटी लोक देशातले भटके आणि विमुक्त आहेत. याचा अर्थ त्यांना आधार कार्ड लवकर मिळत नाही आणि आधार कार्ड नाही तर कसलाच आधार नाही अशी परिस्थिती आहे. आणि बाकीच्या कुठल्याही गोष्टीमध्ये ते सक्रियपणे सहभागी होऊ शकत नाही. आज त्यांच्यासाठी आरक्षण आहे, पण आरक्षणाचा फायदा घेणं सोपं नाही आहे. त्याच्यातले जवळजवळ 40% लोक सध्या कुठल्या तरी पक्क्या वस्तीत राहतात. बाकी 60% लोक जे आहेत त्यांना घर किंवा गाव, पक्का गाव आपलं असं काही त्यांची कल्पना नाही आहे. त्या विषयावरती आपण या पुढच्या वर्षीचा अंक काढतो. त्याच्यातही तुम्ही लिहावं. मला असं वाटतं की आर्याबाग आणि चांगुलपणाची चळवळ या काही दोन गोष्टी वेगळ्या नाही आहेत. एकाच बापाची 2 बाळं आहेत असं आपण, आईची 2 बाळं आहेत असं समजू. बाप आयडेंटिफाय करता येत नाही. फादर इज अ फिक्शन, मदर इज अ रिॲलिटी. डॉक्टर शंतनू अभ्यंकर बरोबर आहे ना, मदर इज ऑलवेज अ रिॲलिटी, फादर इज ऑलवेज अ फिक्शन. आणि त्यामुळे पुरुषांनी जे आहेत ते मागे बसलेले आहे हे फार योग्य आहे असं मी समजतो. त्यांनी मागच असावं. तर मला वाटतं खूप बोललो मी. खूप आनंद वाटला की आर्याबागच्या पुस्तकामध्ये एक नवीन प्रकरण आज ॲड होत आहे. आणि हा सगळा ग्रुप जो आहे तो आनंदमयी ग्रुप आहे. पण मला अजूनही असं वाटतं की वी आर अंडर युटिलायझिंग आवर कपॅसिटीज. आणि बुद्धाला एक एनलायटनमेंट झालं असं आपण म्हणतो. आपल्या आयुष्यात पण असं एनलायटनमेंट येऊ शकतं असं एक माझा विश्वास आहे. आणि तो मात्र शोधायचा प्रत्येकाने असतो. बुद्धाला फार त्रास झाला. सगळे गुरु नाकारले त्यांनी. प्रत्येक गुरुला वाटायचं की याला आपण आपला उत्तराधिकारी बनवावं. आणि की उत्तराधिकाऱ्याचा विषय आला की तो तिथून पळायचा. कारण त्याला असं वाटायचं की नाही, आता मी या क्षणी जो आहे तो इथं राहू शकत नाही. म्हणजे माय नॉलेज इज गेटिंग सॅच्युरेटेड. तर तसं झालं पाहिजे आयुष्यामध्ये. म्हणजे सत्याच्या मागे पळता आलं पाहिजे. असं कसं पळणं अवघड असतं. पण मला खात्री आहे की आर्याबाग हा असा एक फोरम बनेल भविष्यामध्ये की हा एक प्रतिभेचं कारंज, फाउंटन ऑफ टॅलेंट इथून निघेल. आपल्याकडे प्रतिभेची व्याख्या फार छान. प्रतिभा जी आहेच आपल्याकडे. तर हे प्रतिभेचं एक अर्थाने कारंज व्हावं आणि खूप क्रिएटिव्ह म्हणजे समाजाच्या सगळ्या अंगांना भेटणार. मी लोकांना आजकाल सांगत असतो चांगले राजकारणी निर्माण होऊन, चांगले विचारवंत हवे, शास्त्रज्ञ चांगले हवे. फक्त कवी नकोत, फक्त साहित्यिक नकोत. कारण शेवटी हे शब्दांचे गुरुजी आहे. आणि त्याच्या पलीकडे जायचं असेल तर काहीतरी खरंच कॉन्क्रीट करता आलं पाहिजे. आणि तुमच्यातले अनेक जण करतायत, मला कल्पना आहे. सगळ्यांचं काही मी या ठिकाणी सांगू शकत नाही. पण पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन. आणि हा आर्याबाग जो आहे, ही बाग जी आहे अशीच विलसत राहो, अशीच फुलत राहो. आणि एक दिवस या बागेचं नाव नंदनवन हो खऱ्या अर्थाने. धन्यवाद.